प्रभुपादांच्या चरणी नतमस्तक होऊया आणि त्यांचा आशीर्वाद घेऊया. नामनिष्ठ दास प्रभूजींना वंदन करूया. आणि माझ्या प्रेरणा पूजा माताजी, मनीषा माताजी आणि अन्वया माताजी यांना वंदन करून आज आपण आपल्या वाचनाची सुरुवात करूया. इस्कॉन श्री श्री राधा गोविंद टेम्पल मंगळुरू यांच्या प्रभुपाद भारताचे आध्यात्मिक राजदूत या पुस्तकाच्या मराठीमधील वाचनामध्ये तुम्हाला तो आपला अध्याय 7वा. एक मिनिट मी ओपन करते आणि मग आपण वाचनाला सुरुवात करूया. मग जी अशी अशक्य अशी गोष्ट होती की प्रभुपादांच्या सगळ्या ग्रंथांची पुन्हा 2 महिन्यामध्ये त्यांचं छपाई काम पूर्ण करणं, ती अशक्य गोष्ट प्रभुपादांच्या शिष्यांनी शक्य करून दाखवली. आणि मग प्रभुपाद नाराज झालेले त्यांना पाहावत नव्हतं. प्रभुपादांनी म्हटलं होतं की आपल्या शिष्यांना की त्यांना लिहिण्याची सुद्धा इच्छा होत नाहीये का, तर आणखी बऱ्याचशा पुस्तकांचं जे प्रकाशनाचं काम होतं ते थांबलेलं होतं. ते काम एकदा मार्गी लागलं तर त्यांना लिहिण्यासाठी आणखी नवीन उमेदी मिळेल अशी इच्छा जेव्हा प्रभुपादांनी आपल्या शिष्यांसोबत व्यक्त केली, तेव्हा त्यांनी ही एक आपली आध्यात्मिक जीवनातली एक परीक्षा आहे असं समजून त्यांनी त्या कामाला सुरुवात केली आणि ते काम पूर्णही केलं. आणि मग तशी प्रभुपादांना तशी सूचना सुद्धा त्यांनी कळवली, तशी माहिती सुद्धा त्यांनी कळवली की प्रभुपादांनी सांगितल्याप्रमाणे सर्व पुस्तकांचं मुद्रांकन झालेलं आहे आणि ती पुस्तकं आता वाटपासाठी तयार आहेत. मग ही जेव्हा बातमी प्रभुपादांनी वाचली तेव्हा ते अतिशय आनंदी झाले होते. तर पूर्व आणि पश्चिमेचे मिलन अध्याय 7वा आपण वाचत होतो. तर उर्वरित वाचनाला आपण सुरुवात करूया. मी वाचते आणि कोणाला वाचायची इच्छा असल्यास तुम्ही सांगू शकता. हरे कृष्णा. श्रील प्रभुपाद की जय. दिल्लीत काही दिवस मुक्काम केल्यानंतर श्रील प्रभुपाद वृंदावनास गेले. ऑगस्ट 31 रोजी त्यांचा 80वा वाढदिवस होता. त्या दिनांकापर्यंत सर्वच्या सर्व 15 खंडांच्या प्रकाशनपूर्व मुद्रित प्रती वृंदावन मुक्कामी त्यांच्याकडे पोहोचविण्यात त्यांचे शिष्य यशस्वी झाले. त्या दिवशी प्रभुपादांची मंदिरातील सकाळची उपासना आटोपताच चैतन्य चरितामृताच्या अखेरच्या 6 खंडाच्या प्रती घेऊन एक शिष्य त्यांच्या समोर हजर झाला. श्रील प्रभुपादांनी मोठ्या आस्थेने व समाधानाने त्या प्रती चाळून पाहिल्या. त्यातील चित्रे त्यांना आवडली व पाहता पाहता भगवान चैतन्यांच्या लीलांचे वाचन करण्यात ते गरगून गेले. या वाचनाने त्यांच्या मनात एवढी प्रबळ प्रेरणा निर्माण झाली की यापुढे प्रवास थांबवून वृंदावनातच राहून ग्रंथांच्या अनुवादाचेच कार्य करीत राहावे असे आपल्याला वाटत असल्याचे त्यांनी आपल्या शिष्यांना बोलून दाखवले. इस्कॉन मुद्रणालयात काम करणाऱ्या शिष्यांनी त्यांच्या अहवालाला दिलेला प्रतिसाद एवढा मनापासूनचा होता की त्यामुळे त्यांच्या उपक्रमशीलतेला साजेसा प्रतिसाद आपणही द्यायला हवा असे श्रील प्रभुपादांना प्रकर्षाने वाटू लागले. त्यांनी प्रिय रामेश्वर सहकारी यांना लिहून कळवले, या ग्रंथाच्या प्रकाशन व वितरणाचे काम तुम्ही आस्थेने करीत आहात. यातच आपल्या प्रचार कार्याचे यश सामावलेले आहे. तुम्ही हे काम मनापासून करीत आहात आणि मला खात्री आहे की माझे गुरु महाराज तुमच्यावर प्रसन्न झाले असणार, कारण त्यांची हीच अपेक्षा होती. तेव्हा या तुमच्या कामगिरीमुळे तुम्ही सर्वजण निजधामी म्हणजे भगवत धामात परतणार आहात. काही थोड्या वर्षाच्या अल्पावधीत श्रील प्रभुपादांच्या डोळ्यासमोरच इस्कॉनच्या प्रकाशन यंत्रणेचा केवढा मोठा विकास झाला होता. या प्रकाशन कार्याची सुरुवात न्यूयॉर्क येथील त्यांच्या पहिल्या मंदिरात झाली. तेव्हा त्यांच्याकडे केवळ एक छोटेसे हाताने चालवण्याचे AB डिंक कंपनीचे छपाई यंत्र होते. आज त्याच प्रकाशन कार्यासाठी लॉस एंजेलिस येथे भक्ती वेदांत बुक ट्रस्टची अत्याधुनिक यंत्रणा कार्यरत होती. या यंत्रणेत अत्याधुनिक संगणक संचालित टाइप सेटिंग यंत्रे होती व अनेक व्यवस्थापक, संपादक, मुद्रक शोधक, प्रूफ रीडर्स, चित्रकार, छायाचित्रकार, संयोजक, मांडणी कलाकार
व छायाचित्रण तज्ञ यांचा मनपूर्वक व परिश्रमपूर्वक काम करणारा संच होता. पाश्चिमात्य देशात जाण्यापूर्वी भारतात असताना आपल्या श्रीमद भागवतमच्या अनुवादाचा केवळ एक खंड छापून घेण्यासाठी श्रीला प्रभुपादांना एकट्याने महिनोन-महिने झगडावे लागले होते. तर आज त्यांची हस्तलिखिते तयार होताच ती छापून काढण्यासाठी धावणारे प्रेमळ शिष्य त्यांच्या अवतीभोवती दिसत होते. एवढेच नव्हे, तर या ग्रंथांचा जगभरात सर्वत्र विविध भाषांमध्ये अनुवाद करण्याची व्यवस्थाही ते करीत होते. वृंदावन 13 सप्टेंबर 1975. राधाष्टमीच्या दिवशी श्रील प्रभुपादांनी कृष्ण बलराम मंदिराशेजारी बांधण्यात यावयाच्या एका प्रशस्त गुरुकुलाच्या इमारतीची कोनशिला बसविली. इमारत बांधून झाल्यावर तेथे जगभरातून येणाऱ्या 500 छात्रांच्या निवासाची सोय शिष्यांनी करावी असे त्यांनी सांगितले. येथे उभारलेल्या दिमाखदार मंदिर, अतिथीगृह व आता लवकरच उभारले जाणारे गुरुकुल संयोगे जास्तीत जास्त लोकांना वृंदावनात श्रीकृष्णांच्या आश्रयासाठी येण्यासाठी आकर्षित करावे असा श्रील प्रभुपादांचा उद्देश होता. या उद्दिष्टाच्या पूर्तीकरिता कसलाही अगदी शांतपणे लेखन कार्य करीत राहण्याच्या आपल्या इच्छेचाही त्याग करण्याची त्यांची तयारी होती. आणि या उद्दिष्टाच्या पूर्तीकरिता आपल्या शिष्यांनीही त्याग करावा अशी त्यांची अपेक्षा होती. सतत प्रवास करीत राहणे दिवसेंदिवस अधिकाधिक गैरसोयीचे ठरत होते व आपण भारतात परतण्याचे हे एक कारण होते असे श्रील प्रभुपाद म्हणाले. पण म्हणून ते प्रवास करणे थांबविणार नव्हते, कारण त्यांनी प्रवास चालू ठेवला नसता तर त्यांच्या संप्रदायातील चैतन्य व त्याच्या वाढीचा वेग टिकला नसता. म्हणूनच गैरसोय सोसूनही आपले दौरे चालू ठेवण्याची त्यांची तयारी होती. विविध देशातून शिष्यांची आमंत्रणे त्यांना येतच होती आणि अलीकडेच पुष्टकृष्ट स्वामीने त्यांना दक्षिण आफ्रिकेस भेट देण्याची विनंती केली होती. प्रभुपादांनी हे आमंत्रण स्वीकारताच पृष्ठकृष्णाने तातडीने 10 उत्सवांचे आणि दर्बन, जोहान्सबर्ग या शहरातील अन्य काही कार्यक्रमांचे आयोजन केले. हा एकूण 3 आठवड्यांचा दौरा ऑक्टोबर महिन्यातच व्हावयाचा होता. मॉरिशस या मुख्यत्वे करून हिंदू लोकांची वस्ती असलेल्या बेटावरील शिष्यांनीही प्रभुपादांना आपल्या देशास भेट देण्याची विनंती केली होती. त्या देशाच्या पंतप्रधानांना प्रभुपादांना भेटण्याची इच्छा होती, असेही त्यांनी कळवले होते. प्रभुपादांनी हे आमंत्रणही स्वीकारले. वृंदावन सोडून दिल्ली, अहमदाबाद व मुंबई येथे अल्पकाळ मुक्काम करून त्यांनी आफ्रिकेकडे प्रयाण केले. मॉरिशस ऑक्टोबर 24. प्रभुपाद मॉरिशसला आले होते. ते त्या देशाच्या पंतप्रधानाची भेट घेण्यासाठी. आपल्या स्नेहभावाचे निदर्शक म्हणून पंतप्रधानांनी श्रील प्रभुपादांच्या येथील मुक्कामात त्यांच्या दिमतीस एक मोटारगाडी व चालक ठेवले होते. एके दिवशी प्रभुपाद आसपासच्या ग्रामीण परिसराचा मोटारगाडीने फेरफटका करण्यासाठी निघाले होते. ते मोटारगाडीत उजव्या बाजूने बसणार एवढ्याच पृष्ठकृष्ण स्वामीने सूचना केली. श्रील प्रभुपाद दुसऱ्या बाजूने गाडीत बसावे, ते जास्त सुरक्षित असते. आणि प्रभुपाद त्याच्या सूचनेनुसार डाव्या बाजूने गाडीत बसले. त्या दिवशी अर्धा तासभर त्यांनी मोटारगाडीतून रम्य ग्रामीण परिसराचा फेरफटका केला. उसाच्या शेतांच्या बाजूने डोंगरांच्या कुशीतून समुद्राच्या किनाऱ्याने अशी त्यांची गाडी चालली होती. वाटेत एका ठिकाणी थोडा वेळ थांबून ते समुद्र किनाऱ्यालगत असलेल्या एका टेकडाच्या कडेने पायी हिंडले. मग ते मोटारगाडीपाशी परत आले. तेव्हा ब्रह्मानंद स्वामीने गाडीच्या उजव्या बाजूचा दरवाजा उघडला. तसे पुष्टकृष्णाने अगोदरच सांगितले होते की त्याप्रमाणे प्रभुपादांनी त्याला सांगितले नाही, दुसऱ्या बाजूने गाडीत बसणे सुरक्षित असते. गाडी सुरू होऊन काही मिनिटे झाली असतील तेवढ्यात प्रभुपादांची काळी सायट्रोएन मोटारगाडी रस्त्याच्या एका वळणावरून जात असताना अचानक समोरून त्यांच्या दिशेने व रस्त्याच्या बाजूने येणारी एक फोक्सवॅगन मोटारगाडी दिसली. प्रभुपाद पुष्टकृष्णाच्या मागे बसले होते व ब्रह्मानंद त्यांच्या गाडीच्या चालकाच्या मागे बसला होता. ती फोक्सवॅगन गाडी समोरून येताना दिसण्यापूर्वीच
पूर्वीच्याच क्षणी प्रभुपाद आपल्या आसनावर मांडी घालून ताठ बसले होते आणि त्यांनी आपली काठी आधारासाठी मोटारीच्या तळाला टेकून धरली होती. ती फोक्सवॅगन गाडी वेगाने आपल्या दिशेने येताना पाहून चालकाने ब्रेक लावून गाडी रस्त्याच्या डावीकडे घेतली. पण ती फोक्सवॅगनही त्याच दिशेने सरकली. दोन्ही गाड्यांची समोरासमोर टक्कर झाली. पुष्टकृष्णाचे डोके गाडीच्या समोरच्या काचेवर आपटले व काचेला तडा गेले. गाडीच्या चालकाने डोकेही समोरच्या काचेवर जोराने आपटले व त्याचा चेहरा रक्तबंबाळ झाला. मागील आसनावर श्रीला प्रभुपाद बसून राहिले. त्यांची चर्या गंभीर होती. ब्रह्मानंद हादरला होता. त्याने एकदम प्रभुपादांना मिठी मारली. तो जणू त्यांना वाचवण्याचा प्रयत्न करू पाहत होता. वस्तुतः धोक्याचा क्षण येऊन निघून गेला होता. मग ब्रह्मानंद गाडीतून उडी मारून रस्त्यावर येऊन उभा राहिला. येणारी जाणारी एखादी मोटारगाडी मदतीसाठी थांबावी असा त्याचा उद्देश होता. पुष्टकृष्णाने गाडीतून उतरून मागचा दरवाजा उघडला तेव्हा त्याला श्रील प्रभुपादांचा चेहरा आदळल्यामुळे खरचटलेला दिसला. त्यांच्या एका पायातून रक्त वाहत होते व त्यांच्या पायाभोवती काचांचे तुकडे इतस्ततः पडले होते. प्रभुपाद काही बोलले नाहीत किंवा आपल्याला काही वाटते हे त्यांनी दर्शवले नाही. इतक्यात पुष्टकृष्णाच्या असे लक्षात आले की नादुरुस्त झालेली त्यांची गाडी एका वळणावर धोकादायक अवस्थेत उभी होती. लगेच तो रस्त्यावर ब्रह्मानंदा शेजारी येऊन उभा राहिला. येणाऱ्या जाणाऱ्या गाड्यांना धोक्याची सूचना द्यावी व मदतीसाठी कोणाला तरी थांबवावे असा त्याचा हेतू होता. सायट्रोएन व फोक्सवॅगन या दोन्ही गाड्या पूर्णतः नादुरुस्त झाल्या होत्या व फोक्सवॅगनमधील एक पुरुष व एक स्त्री हे दोघेही प्रवासी जखमी झाले होते. थोड्याच वेळात येणाऱ्या मोटारगाडीतील प्रवासी मदतीसाठी आले. जखमी झालेल्या प्रवाशांची देखभाल झाल्यानंतर प्रभुपाद व त्यांचे शिष्य एका मोटारगाडीत बसून मंदिरात परतले. मंदिरामध्ये हरिकेश त्यांची वाटच पाहत होता. श्रील प्रभुपादांना एवढा उशीर का बरा झाला असावा अशा काळजीतच तो होता. एवढ्यात प्रभुपादांनी प्रवेश केला. ते अवघडल्यासारखे चालत होते व एक चकार शब्दही बोलत नव्हते. मग त्या तिघांनाही दुखापती झाल्या आहेत हे जेव्हा हरिकेशच्या लक्षात आले तेव्हा तो उद्गारला, "अरे बापरे, हे काय झालं? अहो, झालं तरी काय?" पण प्रभुपाद तडक आपल्या खोलीत गेले व निःशब्दपणे बसून राहिले. एक शिष्य पट्ट्या घेऊन आला. प्रभुपादांची हनुवटी, हात व पाय आणि पुष्टकृष्ण व ब्रह्मानंदांची डोकी यांना जखमा झालेल्या दिसत होत्या. अपघात झाल्या क्षणापासून आतापर्यंत श्रील प्रभुपादांनी एक शब्दही उच्चारला नव्हता. आता ते म्हणाले, "असन्नपि क्लेशद आसदेहः" आणि त्याचा अनुवाद त्यांनी सांगितला. एकदा हा जड देह धारण केला की नाना प्रकारचे क्लेश व्हायचेच. मग क्षणी आम्ही मोटारगाडीत शांतपणे बसून होतो. एका क्षणी आम्ही मोटारगाडीत शांतपणे बसून होतो आणि पुढच्या क्षणी उत्पात. मग त्यांनी मोटारगाड्यांच्या टकरीची हकीकत थोडक्यात सांगितली आणि ब्रह्मानंदाने अपघात होण्याच्या एकच क्षण आधी प्रभुपादांनी काठी टेकवून कसा आधार घेतला होता व त्यामुळे अधिक गंभीर दुखापत होणे कसे टळले असावे याचे वर्णन करून सांगितले. प्रभुपाद म्हणाले, "थोडी राळ व हळद घ्या. थोड्याशा सोडा साखरा सोडा खारा बरोबर थोड्याशा सोडा खाराबरोबर त्याचे मिश्रण करा आणि ते गरम करा." आता प्रभुपाद पुन्हा बोलू लागले होते. भागवत पंथाचे तत्वज्ञान व अनुभवी औषधोपचार या विषयांवर ते बोलत होते. पण घडलेल्या प्रकाराचा धसका अजून जाणवत होताच. म्हणून प्रभुपादांनी शिष्यांना संकीर्तन करण्यास सांगितले. आपल्याला श्रीकृष्णांनीच वाचवले असे ते म्हणाले. या अपघातात दोन्ही मोटारगाड्या नष्टच झाल्या होत्या. त्या मानाने मोटारगाड्यांमधून प्रवास करणाऱ्या माणसांना झालेल्या दुखापती किरकोळच होत्या. युद्ध जिंकून आलेल्या योद्ध्यासारखे प्रभुपाद बसून राहिले होते. त्यांच्या शरीरावर 3 जागी पिवळ्या पोटिसाचा लेप दिलेला होता. हरिकेश त्यांना चैतन्य चरितामृतामधील हरिदास ठाकूरांचे अंतर्धान हे आख्यान वाचून दाखवित होता. मग श्रील प्रभुपाद प्रवासात उद्भवणाऱ्या धोक्यासंबंधी बोलू लागले. आपण एवढे मोठे मोठे दौरे करणे कितपत इष्ट होय यासंबंधी शंका प्रदर्शित करण्यासाठी त्यांनी सुरुवात केली. श्रीमद भागवत या ग्रंथाचा व अन्य वैष्णव साहित्याचा अनुवाद करण्याचे त्यांचे कार्य एवढे महत्वाचे होते की त्यांनी मोटार गाड्यांमधून प्रवास करीत आपला जीव धोक्यात घालणे इष्ट नव्हते.
मुंबईत परतण्यापूर्वी नैरोबीला भेट देण्याचा त्यांचा अगोदरचा बेत होता. पण आता आपण तो बेत रद्द करू असे ते म्हणाले. ते असेही म्हणाले की मुंबई सोडण्याची त्यांची मुळीच इच्छा नव्हती. पण येथील शिष्यांनी आफ्रिकेत अनेक कार्यक्रम आखले होते, म्हणून ते येथे आले होते. आजचा अपघात हा कदाचित भारतात परतण्याचा त्यांचा मिळालेला इशारा असावा. दुसऱ्या दिवशी प्रभुपादांनी नेहमीप्रमाणे सकाळचा फेरफटका केला. पण आज ते आपल्या दुखऱ्या गुडघ्याला सांभाळीत चालत होते. ब्रह्मानंद स्वामी व पुष्टकृष्ण स्वामी त्यांच्यासोबत चालत होते. ब्रह्मानंद स्वामी व पुष्टकृष्ण स्वामी त्यांच्यासोबत लंगडत चालत होते. फिरता फिरता आपण नैरोबीस जावे की भारतास परतावे या प्रश्नावर त्यांनी आपल्या शिष्यांशी पुन्हा एकदा बोलणे केले. या बोलण्याच्या ओघात इस्कॉनच्या नैरोबी येथील केंद्राचा अधिपती च्यवन म्हणाला की प्रभुपादांनी नैरोबीस यावयास हवे होते, कारण तेथील शिष्य त्यांची वाट पाहत होते व त्यांनी प्रभुपादांच्या भेटीसाठी सर्व तयारी करून ठेवली होती. प्रभुपादांनी आता ही भेट रद्द केली तर त्यांचे पुन्हा येथे येणे बहुधा दीर्घ काळापर्यंत लांबणीवर पडण्याची शक्यता होती. याउलट इतर शिष्यांचे असे म्हणणे होते की या अपघातात इतकी शारीरिक दुखापत झालेली असताना श्रील प्रभुपादांनी आपला दौरा पुढे चालू ठेवण्याचा प्रश्नच नव्हता. त्यांनी तडक मुंबईस परतावयास हवे होते. प्रभुपादांनी दोन्ही बाजूंचे म्हणणे ऐकून घेतले व अपघातानंतर आपली तब्येत सुधारण्याकडे लक्ष देण्यापेक्षा नैरोबी येथील शिष्यांची निराशा टाळणे त्यांना जास्त महत्वाचे वाटले. म्हणून त्यांनी नैरोबी जाण्याचा निर्णय घेतला. नैरोबीत येऊन थोडे दिवस उलटले नाहीत तोच त्यांना भारतात परतण्याची ओढ लागली. त्यांच्या कानावर असे आले होते की मुंबई येथील प्रकल्पाचे व्यवस्थापन नीट होत नव्हते व प्रकल्पाच्या कामावरील मजूर, गोदाम व्यवस्थापक आणि चौकीदार यांनी संगनमत करून बांधकामाची साहित्याची चोरी चालवली होती. हे ऐकून श्रील प्रभुपाद एवढे खिन्न झाले की आपल्या अनुवादाच्या कामातही त्यांचे चित्त लागले नाही. त्यांनी अनुवाद करणे थांबवले. त्यांनी अन्न देखील वर्ज्य केले. मुंबईपासून हजारो मैल दूर असूनही तेथे घडत असलेल्या प्रकाराचे शल्य त्यांना प्रत्यक्ष मुंबईत असलेल्या शिष्यांपेक्षाही जास्त तीव्रतेने जाणवत होते. किंबहुना मुंबईत हजर असलेल्या कित्येक शिष्यांना तेथे घडत असलेल्या चोरीचा पत्ताही नव्हता. इकडे ब्रह्मानंद स्वामी प्रभुपादांना ते अन्न का घेत नाहीत असे विचारू लागले. त्यावर प्रभुपाद उत्तरले, माझे धन लुटले जात असताना मला खाणे कसे सुचणार? मुंबई, नोव्हेंबर 1. श्रील प्रभुपादांचे विमान नैरोबीहून मुंबईस पहाटे 1 वाजता पोहोचले. पण एवढ्या पहाटेच्या वेळी इस्कॉनचे निकटवर्ती आजीव सदस्य, शिष्य व इस्कॉनच्या जमिनीवरील चाळीत राहणारे काही भाडेकरू त्यांच्या स्वागतासाठी मंदिरात जमले होते. हा घोळका त्यांच्या मागोमाग त्यांच्या खोलीत आला. त्यांच्याशी बोलता बोलता आपल्याला झालेल्या गंभीर अपघाताची हकीकत प्रभुपादांनी सांगितली व आपल्या गुडघ्यावरील जखमेचा व्रणही त्यांना दाखवला. मुंबईस परतल्याने आपल्याला हायसे वाटले असे ते म्हणाले. या सुमारास मुंबईहून पाठवलेल्या एका पत्रात त्यांनी लिहिले होते, त्या अपघाताच्या रूपाने एक मोठे संकट आले होते, पण कृष्णाने आम्हाला त्यातून वाचवले. मी कदाचित येथे आपल्या मंदिराचे बांधकाम पूर्ण करून घेण्यासाठी काही दिवस राहीन. श्रील प्रभुपाद तडक कामाला लागले. बांधकामाचा निकृष्ट दर्जा, मंद गती व बांधकाम साहित्याची लूट याबद्दल त्यांनी येथील अभियंत्याला जबाबदार धरले व त्याला कामावरून काढून टाकले. त्या प्रकल्पाचे कंत्राट एखाद्या बांधकाम कंपनीला देणे टाळावे असा सुरुवातीस प्रभुपादांचा प्रयत्न होता. सुरभीने प्रकल्पाच्या एकूण कामावर देखरेख ठेवावी व विविध छोट्या छोट्या कंत्राटदारांना कामे वाटून द्यावी असा त्यांचा प्रथम उद्देश होता. पण ही व्यवस्था काही परिणामकारक ठरली नव्हती. या व्यवस्थेत बदल तर करावयास हवा होता, पण पर्यायी व्यवस्था नेमकी कशी असावी हे श्रील प्रभुपादांना सुचत नव्हते. ते सुरभीस म्हणाले, आपण कृष्ण भावना अंगीकारली ती शाश्वत आनंदाच्या निरंतर अनुभूतीसाठी, पण प्रत्यक्षात
शाश्वत आनंदाऐवजी सध्या मला शाश्वत चिंताच सतावित आहे. या परिस्थितीतून काहीतरी मार्ग काढा, असे आवाहन त्यांनी सुरभी, गिरिराज व इतर शिष्यांना केले. स्वतः स्थापत्य अभियंता असलेल्या एका अजीब सदस्याने एकदा प्रकल्प स्थळाला भेट दिली व मग प्रभुपदांना सांगितले की मंदिर व त्याच्याशी संलग्न अतिथीगृहाचे बांधकाम 6 महिन्यात पूर्ण करणे सहज शक्य होते. त्यावर सुरभी जेव्हा म्हणाला की 6 महिन्यांचा अवधी पुरेसा नव्हता, तेव्हा प्रभुपदांनी त्याला चांगलेच फैलावर घेतले. सुरभीला तर वाटले, झालं, आता आपली धडगत नाही. या कामावरून आता आपली हकालपट्टी होणार. त्यानंतर एकदा श्री ओंकार प्रकाश धीर नावाचे आणखी एक आजीव सदस्य एका रविवारी प्रसाद भोजनासाठी आले. ते ECC या भारतातील सर्वात मोठ्या प्रख्यात बांधकाम कंपनीत मुख्य अभियंता या हुद्द्यावर होते. त्यांनी प्रकल्पाच्या बांधकामाची पाहणी केली. बांधकामाचा निकृष्ट दर्जा बघून ते हबकूनच गेले व अशी इमारत 2-3 वर्षातच कोसळून पडेल असे ते म्हणाले. एकूण परिस्थिती पाहता या प्रकल्पाच्या कामावर मुंबईतील सर्वात मोठ्या, सर्वात कार्यक्षम बांधकाम कंपनीची नेमणूक करावी असे गिरिराजाच्या मनाने घेतले. त्याने प्रभुपादांकडे हा विषय काढला. तेव्हा त्यांनाही हा प्रस्ताव वाचारार्ह वाटला विचारार्ह वाटला. प्रकल्पाचे काम आपल्या हातून काढून घेतले जाणार याचे सुरभीला प्रथम वैषम्य वाटले. पण श्री धीर यांच्याशी चर्चा केल्यानंतर त्याला हा प्रस्ताव पसंत पडला. या कं एक मिनिट. या कामाचे कंत्राट मग ECC या कंपनीला देण्यात आले. श्री धीर यांनी कामाच्या प्रगतीचा नियोजित आराखडा सादर केला. त्यामध्ये कामाच्या प्रत्येक टप्प्याचा तपशील व तो टप्पा केव्हा पूर्ण होणार याची माहिती नोंदवलेली होती. या कंपनीची कुशल कार्यपद्धती शील प्रभुपादांना आवडली. कंपनी मार्फत काम करून घेण्यात प्रकल्पाचा खर्च वाढणार होता खरा, पण आता प्रकल्पाचे काम व्यावसायिक कुशलतेने व शक्य तेवढ्या कमी वेळेत केले जाणार होते आणि हीच सर्वात महत्वाची गोष्ट होती. नोव्हेंबर महिन्यात बराच काळ प्रभुपादांनी मुंबईत वास्तव्य केले. या अवधीत बांधकामाची प्रगती वेगाने होत गेली. प्रभुपादांनी सुरभीला समजावून सांगितले होते की पैसे वाचवावे म्हणून कामाच्या दर्जात तडजोड केली जाऊ नये. हे मंदिर जणू एखाद्या रत्नजडित अलंकाराप्रमाणे इतके अप्रतिम सुंदर व्हावयास हवे होते की भारतातून लोकांना येथे येऊन राहावे भारतभरातून लोकांना येथे येऊन राहावेसे वाटले पाहिजे. पूर्वी वृंदावनातील प्रकल्पांचे बांधकाम चालू होते तेव्हा प्रभुपादांचा भर काटकसरीवर व साधेपणावर असे. ते पदोपदी म्हणत असत, एवढे सगळे कशासाठी? साधी सुंदर रचना असली म्हणून काय झाले? पण आता मुंबई येथील प्रकल्पाच्या बांधकामात त्यांचा भर होता तो विशाल का नको या प्रश्नावर. हे मंदिर ऐश्वर्यशाली व शोभिवंत असावयास हवे होते. त्याच्या रचनेत संगमरवराचा सर्वत्र वापर होणार होता. येथील अतिथीगृह उत्तम प्रतीचे व्हावयास हवे होते. त्यामध्ये सुंदर सुसज्ज निवासी दालने व एक सुरेख उपाहारगृह असावयास हवे होते आणि या अतिथीगृहात बांधल्या जावयाच्या वातानुकूलित प्रेक्षागृहाची गणना मुंबईतील उत्कृष्ट प्रेक्षागृहांमध्ये व्हायला हवी होती. नियोजित अतिथीगृहातील निवासी दालनांसंबंधीतील चर्चा करताना प्रभुपादांनी विचारले, या दालनांमध्ये संगमरवरी लाद्या बसवण्यास काय हरकत आहे? त्याला फार खर्च येईल, सुरभी म्हणाला. प्रभू म्हणाले, खर्चाची चिंता करू नकोस. संगमरवरी लाद्या बसवणे शक्य आहे का? असल्यास तशी व्यवस्था कर. सुरभीने तसे केले. परंतु अतिथीगृहाच्या सार्वजनिक वापरासाठी असणाऱ्या दालनांमध्ये कमी किमतीच्या लाद्या बसवून पैसे वाचवण्याचा प्रयत्न त्याने केला. हा प्रकार जेव्हा प्रभुपदांच्या निदर्शनास आला तेव्हा ते नाराज झाले. ते म्हणाले की सर्वत्र संगमरवरी लाद्याच बसवावयास हव्या होत्या.
मुंबई येथील प्रकल्पासाठी लागणारा निधी मुख्यतः अमेरिकेतील ग्रंथ विक्रीतून उपलब्ध होत होता. ग्रंथ विक्रीच्या प्रगतीचे अहवाल श्रील प्रभुपादांना नियमितपणे प्राप्त होत असत. नोव्हेंबर 18 रोजी रामेश्वराने पाठवलेल्या तारेत चांगले वर्तमान होते. भगवद्गीतेच्या 10 लक्ष प्रतींचे मुद्रण आताच पूर्ण झाले. शिष्यगण उत्साहाने भान हरपल्यासारखे झाले आहे. एका महिन्यात या सर्व प्रतींचे वितरण आपण करू असा विश्वास त्यांनी व्यक्त केला आहे. भगवद्गीतेच्या स्पॅनिश भाषेतील अनुवादाच्या प्रती नुकत्याच छापून बाहेर आल्या असून त्यांच्या विक्रीद्वारे कोट्यावधी डॉलर्सचे उत्पन्न आपल्या चरणकमळांवर अर्पण केले जाईल. केवळ आपल्या कृपा प्रसादानेच हे सर्व शक्य झाले आहे. डेन्व्हर येथील इस्कॉन केंद्राच्या अध्यक्षाचे एक पत्र लिहून सोन्या चांदीचे व रत्नांचे अलंकार विकण्याचा उपक्रम सुरू करण्यासाठी परवानगी मागितली. तेव्हा प्रभुपादांनी नाराजी व्यक्त केली. त्यांनी लिहून कळवले, "ते आता व्यवसाय कशासाठी करू इच्छितात? त्यामुळे वातावरण बिघडते. आपण एकच व्यवसाय करायचा आणि तो म्हणजे ग्रंथ विक्रीचा. दुसरे काही नाही. माणूस व्यावसायिक कर्मात गुंतला की त्याच्या आध्यात्मिक जीवनास बाधा येते. या व्यवसायास पुढे मुळीच उत्तेजन देता कामा नये. संकीर्तनाऐवजी व्यवसाय करण्यात वेळ घालवणे मुळीच योग्य नव्हे. नामसंकीर्तन ही अतिशय चांगली साधना होय. गृहस्थाश्रमी माणसांनी काही अटींवर अन्य व्यवसाय करण्यास हरकत नाही. पण त्यांनी आपल्या प्राप्तीचा निम्मा हिस्सा कृष्ण भावनेच्या कार्यासाठी अर्पण करावयास हवा. मगच त्यांना अन्य व्यवसाय करण्याची मुभा मिळू शकेल. पण संकीर्तन हाच मानवी जीवनातील सर्वोत्तम व्यवसाय होय. प्रभुपादांची अपेक्षा अशी होती की ग्रंथ वितरणाच्या उत्पन्नातून केवळ मुंबई येथील बांधकामाचा खर्चच नव्हे, तर त्याहून महत्वाकांक्षी अशा मायापूर येथील योजनांचा खर्चही भागवला जावा. त्यांनी ठरवून दिलेली व्यवस्था अशी होती की भक्ती वेदांत बुक ट्रस्टच्या प्रत्येक शाखेने आपल्या वार्षिक उत्पन्नाचा किमान 10% हिस्सा भारतातील इस्कॉनच्या आंतरराष्ट्रीय प्रकल्पांच्या, विशेषतः प्रस्तावित मायापूर नगरी व तेथील उत्तुंग ज्ञानमंदिर यांच्या रचनेप्रित्यर्थ वर्गणी म्हणून द्यावा. विविध देशांमधील भक्तिवेदांत बुक ट्रस्टच्या शाखांनी असे परस्पर सहाय्य कार्य करण्याने सतत विस्तार पावत असलेल्या कृष्ण भावना संप्रदाय एकसंध राहण्यास हातभार लागणार होता. ग्रंथवितरण हा एक चांगला उपक्रम होता आणि तो प्रबोधनाचा सर्वात उत्तम मार्ग होता. अमेरिकेतील धनसंपत्ती व भारताची आध्यात्मिक संस्कृती यांचा मिलाफ घडवणे हा प्रभुपादांचा उद्देश होता आणि नुसारच ते रामेश्वराला अमेरिकेत संकीर्तन कार्यास चालना देण्यात उत्तेजन देत असत. त्यांनी लिहिले होते, "अमेरिकेकडे द्रव्य आहे आणि त्या द्रव्याचा भारतातील आध्यात्मिक प्रकल्पांसाठी उपयोग करून घेणे हे आंधळ्या माणसाने व लंगड्या माणसाने एकमेकांशी सहकार्य करण्यासारखे आहे. त्याद्वारे भारत व अमेरिका यांच्यातील संबंध सुधारण्यास सहाय्य होईल. इंदिरा गांधींना पुन्हा भेटण्याची संधी मला जेव्हा मिळेल, तेव्हा आपण केवढ्या मोठ्या प्रमाणात परकीय चलन भारतात पाठवित असतो, याची माहिती मी त्यांना देईन. ग्रंथ विक्रीचे प्रमाण जसे-जसे वाढत जाईल, तसे-तसे भक्ती वेदांत बुक ट्रस्ट पाठवित असलेल्या निधीचे प्रमाणही वाढेल." हे तुझे आश्वासन वाचून हुरूप वाटला आणि आता एक कुरुक्षेत्र प्रकल्प व त्याबरोबरच जगन्नाथपुरी प्रकल्पही हाती घेण्याचा आमचा विचार आहे. तूर्तास या द्रव्यांचा विनियोग आम्ही भारतात करीत आहोत, पण अंतिमतः त्याचा विनियोग जगात सर्वत्र करण्यात येणार आहे. याद्वारे अमेरिकन लोकांची आध्यात्मिक उन्नती मोठ्या प्रमाणावर घडून येईल. तू कायम स्वतःला गुरु व कृष्ण यांच्यावर सोपवून राहा, म्हणजे तुझी नित्य प्रगतीच होत राहील. भक्ती वेदांत बुक ट्रस्टच्या मुद्रणालयाने 1975च्या उन्हाळ्यात यशस्वीपणे पार पाडलेल्या महाशर्यतीनंतर श्रील प्रभुपादांचे लेखन जसे जसे होईल, तसे तसे त्यांचे मुद्रण करण्याचा परिपाठ त्या मुद्रणालयाने चालू ठेवला होता.
प्रभुपाद त्यांचे हे मुद्रणालय व त्या मुद्रणालयाकडून प्रकाशित होणाऱ्या ग्रंथांचे वितरण करणारे विक्रेते यांच्यामध्ये जणू एक अलौकिक सौहार्द सौहार्दपूर्ण अहमहिका निर्माण झाली होती. 1975च्या नोव्हेंबरमध्ये प्रभुपदांनी एक प्रमुख ग्रंथ वितरकाला लिहून कळवले होते. भक्ती वेदांत बुक ट्रस्टचे म्हणणे असे आहे की मी ज्या वेगाने अनुवादाचे काम करतो त्याच वेगाने त्यांचे प्रकाशनाचे काम चालू आहे व ज्या वेगाने ते प्रकाशन करतील त्याच वेगाने तुम्ही ग्रंथ वितरण करणार आहात. ही चांगली गोष्ट आहे, पण प्रत्यक्षात मी अनुवादाच्या कामात त्यांच्या पुढे आहे. श्रीमद भागवतच्या 6व्या स्कंदाचा अनुवाद पुरा होऊनही त्यांनी अजून त्याचे प्रकाशन केले नाही. मी तर आता 7व्या स्कंदाचाही अनुवाद सुरू केला आहे. तथापि गेल्या काही महिन्यात श्रील प्रभुपादांच्या साहित्य निर्मितीचा वेग मंदावला होता व त्यांच्या प्रकल्प व्यवस्थापनाच्या कामाचा वाढता व्याप हेच त्याचे मुख्य कारण होते. वास्तविक पाहता श्रील प्रभुपादांच्या साहित्य निर्मितीचे वर्णन करण्यास अनुवाद हा शब्द तसा अपुरा पडेल. अनुवाद करण्याच्या प्रक्रियेत केवळ मूळ श्लोक व त्याची अन्य भाषेतील प्रतिरचना एवढ्याचाच अंतर्भाव होतो. पण प्रभुपादांच्या लिखाणात मूळ श्लोकांचा नुसता अनुवादच नव्हे तर त्यांचा भक्ती वेदांत मतितार्थ ही दिलेला असतो असे. आणि हा मतितार्थ म्हणजे त्यांच्या सखोल मनन चिंतनाची त्यांच्या शब्दात सांगायचे तर त्यांच्या व्यक्तिगत आध्यात्मिक भावविभोरतेची फलश्रुती असे. या श्लोकांचा अनुवाद त्यांच्या मतितार्थाचे शब्दांकन याविषयी दिवसभर चिंतन करावयास अवसर मिळेल, तेव्हाच त्यांचे लिखाण सरस वठत असे. केवळ पहाटे 1 वाजता उठून डिक्टेटिंग मशीन सुरू करण्याने असे सरस लिखाण होणे शक्य नव्हते. अत्यंत प्रगाढ व क्लिष्ट विषयांवरचे वेदांतर्गत ज्ञान आधुनिक जीवनाच्या संदर्भात अनुवादित करण्याचा त्यांचा उपक्रम होता आणि अशा पद्धतीमुळेच ते ज्ञान पाश्चिमात्य देशातील वाचकांना उमजू शकत असे. हे कार्य महान होते आणि त्यासाठी खूपच परिश्रम करावे लागत होते. जगातील सर्व देशांच्या लोकांशी आपल्या श्रीमद भागवतमद्वारे संवाद साधण्यासाठी श्रील प्रभुपादांना लिखाणास अनुकूल असे वातावरण आवश्यक होते. म्हणून मायापूर येथील उत्सव झाल्यानंतर त्यांनी असा एक दौरा आखला की त्या योगे प्रवास करीत करीत सुमारे महिनाभरात ते हवाई येथे जाऊन पोहोचणार होते. तेथे त्यांच्या लेखन कार्यासाठी अनुकूल असे वातावरण उपलब्ध असावे अशी त्यांची अपेक्षा होती. हवाई, मे 3, 1976. पूर्वी ठरविल्याप्रमाणे भारतातील कित्येक शहरांना धावत्या भेटी दिल्यानंतर तसेच मेलबोर्न, ऑकलंड आणि फिजी येथील काही काळ मुक्काम केल्यानंतर श्रील प्रभुपाद हवाई येथे नियोजित वेळी येऊन पोहोचले. लगेचच त्यांनी आपले लेखन कार्य वेगाने सुरू केले. होनोलुलु येथे सुमारे आठवडाभराच्या मुक्कामानंतर एके दिवशी सकाळी येथील वायकिकी बीचवर फिरत असताना त्यांनी सोबतच्या शिष्यांना सांगितले की त्या रात्री श्रीमद भागवतांच्या 7व्या स्कंदातील अखेरच्या श्लोकावरील मतितार्थ लिहून पुरा होईल आणि अशी त्यांची अपेक्षा होती. हरिशौरी याने हे ऐकून आनंद व्यक्त केला. तेव्हा प्रभुपाद म्हणाले, हे लिखाण माझ्या यापेक्षाही वेगाने करता आले असते, पण तुम्हा लोकांना समजेल अशा प्रकारे त्याची मांडणी करावी लागते. सर्वसामान्य माणसाला समजेल अशा प्रकारे अतिशय काळजीपूर्वक विषयाची मांडणी करण्यासाठी सखोल चिंतनाची गरज असते. 7वा स्कंद योजिल्याप्रमाणे पुरा होताच प्रभुपाद 8व्या स्कंदाकडे वळले आणि या स्कंदाच्या लेखनाच्या प्रारंभी त्यांनी प्रार्थना केली, सर्वप्रथम मी माझे आध्यात्मिक गुरु परमपूज्य श्रीमद भक्ती सिद्धांत सरस्वती गोस्वामी प्रभुपाद यांच्या चरणकमळांशी विनम्र अभिवादन करतो.
प्रभुपादांनी मग खुलासा केला की 1935 साली राधाकोंड येथे त्यांच्या आध्यात्मिक गुरूंनी त्यांना आज्ञा केली होती की त्यांनी मंदिरे स्थापण्यापेक्षा ग्रंथ निर्मितीवर अधिक भर द्यावा. या आज्ञेचे पालन करण्याच्या दृष्टीने प्रभुपादांनी 1944 मध्ये बॅक टू गॉडहेड या मासिकाच्या प्रकाशनास सुरुवात केली होती. आणि नंतर 1958 मध्ये त्यांनी श्रीमद भागवतमचा अनुवाद करण्याचे कार्य सुरू केले होते. श्रीमद भागवतमचे 3 खंड भारतात प्रकाशित झाल्यानंतर ऑगस्ट 1965 मध्ये त्यांनी अमेरिकेकडे प्रयाण केले होते. प्रभुपाद म्हणाले की भागवतचे लेखन ते सर्वसामान्य माणसांना समजेल अशा पद्धतीने करीत होते. याचा अर्थ असा नव्हता की त्यांच्या लिखाणात तत्वार्थाचा अभाव होता. त्यांच्या लिखाणात शुद्ध तत्वार्थच होता. पण भागवतच्या अंगभूत मूळ शैलीस अनुसरून प्रभुपादांनी मूळ विषयाशी प्रत्यक्ष संबंध नसलेले विषयापासून लक्ष विचलित करणारे भाव वगळले होते. व पूर्वाचार्यांच्या भाष्यांमधून आपल्या वाचकांना विशुद्ध भक्ती सेवेच्या मार्गाकडे नेणारा असाच केवळ मजकूर निवडून घेतला होता. विविध विद्यापीठांतील ज्या विद्वानांनी प्रभुपादांचे साहित्य आस्थापूर्वक वाचले होते त्या सर्वांनी या साहित्यातून परंपरेचे यथार्थ दर्शन घडवण्यात जी निष्ठा व्यक्त झाली होती तिचे कौतुक केले होते. जगभरातील सर्व ठिकाणाहून त्यांच्या साहित्याचे रसग्रहण झालेले वाचावयास मिळत होते. हार्वर्ड विद्यापीठातील संस्कृत व भारत विषयक विद्याशाखेच्या डॉक्टर अलका हेजीब यांनी लिहिले होते. संस्कृत भाषेचे ज्ञान नसलेल्या वाचकांना या ग्रंथातून भागवतचा संदेश उत्तम प्रकारे पोचविण्यात आला आहे. जॉर्जटाउन विद्यापीठातील भाषा विज्ञानाचे प्राध्यापक डॉक्टर शाळीग्राम शुक्ल यांनी लिहिले होते. उत्कट भावना, निर्मितीक्षम प्रतिभा आणि उत्कृष्ट अभिव्यक्ती यातून निर्माण झालेले असे हे लेखन आहे. त्यातील भगवद्गीतेच्या अनुवादाचा उच्च दर्जा, आपले अभिनव प्रतिपादन धैर्याने मांडण्याची त्यातली पद्धती वा त्यातून अवितरतपणे व्यक्त होणाऱ्या नवनवीन संकल्पना यापैकी कशाची अधिक प्रशंसा करावी हे कळेनासे होते. गीतेवर एवढ्या अधिकारपूर्ण शब्दात व शैलीत रचलेला दुसरा कुठलाही ग्रंथ माझ्या वाचनात आलेला नाही. आजच्या युगातील मानवाच्या बौद्धिक व नैतिक जीवनात हा ग्रंथ त्याचे एक अर्थपूर्ण स्थान प्रदीर्घ काळापर्यंत टिकून राहील. कॉर्नेल विद्यापीठातील आशियाई विद्या विभागातील डॉक्टर जे ब्रूस लॉ यांनी लिहिले होते. श्री भक्ती वेदांत यांच्या विद्वत्तापूर्ण भाष्यातून या महान प्राचीन धर्मग्रंथाची अशी एक आवृत्ती आपणा सर्वांना सहजपणे उपलब्ध झाली आहे की जिच्याद्वारे भारतीय वाङ्मयाचे अभ्यासक व कृष्ण भावना संप्रदायाचे अनुयायी या दोघांनाही मूळ संहिता व तिचा आधुनिक इंग्रजी भाषेतील अनुवाद परस्परांशी पडताळून पाहता येईल व या ग्रंथाच्या सखोल आध्यात्मिक आशयाचा परिचय करून घेता येईल. या भाष्याचे लक्षपूर्वक वाचन करणाऱ्या कोणालाही असे जाणवेल की श्री भक्ती वेदांत यांनी आपल्या इतर सर्व साहित्याप्रमाणेच या ग्रंथातही भक्ताची उत्कट भक्तिभावना व सौंदर्य सृष्टी आणि संहितेच्या अभ्यासकाची बौद्धिक शिस्त यांचा निकोप मिलाफ साधला आहे. लेखकाने एका विशिष्ट सांप्रदायिक तत्व विचाराचे प्रतिपादन करताना कोठेही मूळ संहितेत अभिप्रेत असलेल्या आशयाचा अपलाप होऊ दिलेला नाही. भारतीय आध्यात्मिक विचार प्रणाली व धार्मिक ग्रंथ यांच्या अभ्यासक्रमात स्वारस्य असलेल्या सर्वांच्या मग त्यांची वाचन प्रेरणा संशोधकाच्या, भक्ताच्या किंवा सर्वसामान्य वाचकाच्या भूमिकेतून उद्भवलेली असो. ग्रंथसंग्रहात या उत्कृष्टपणे मुद्रित केलेल्या व सुबक बांधणीच्या मौलिक ग्रंथांनी स्वागतार्ह भर पडणार आहे. भारतातील ज्ञानभूर
येथील प्रशासकीय पदव्युत्तर महाविद्यालयातील तत्वज्ञान विभागाचे सन्माननीय अध्यक्ष व प्राध्यापक डॉक्टर O.B.L. कपूर यांनी लिहिले होते. AC भक्ती वेदांत स्वामी प्रभुपाद यांनी अनुवादित केलेली ही इंग्रजी आवृत्ती अत्युत्कृष्ट आहे. या आवृत्तीत मूळ संस्कृत व बंगाली श्लोक यांच्यातील शब्दांचे इंग्रजी लिपीत रूपांतर, इंग्रजी प्रतिशब्द, श्लोकाचा अनुवाद व त्यांच्या मतितार्थाचे सविस्तर साग्र विवेचन अंतर्भूत आहे. या लिखाणातून लेखकाचे प्रस्तुत विषयाचे सखोल ज्ञान सहजपणे प्रतीत होते. म्हणजे प्रभुपादांनी भागवतचा संदेश सर्वसामान्य वाचकास उपलब्ध करून दिला. याचा अर्थ असा नव्हे की त्यांनी केवळ तो साध्या सोप्या शब्दात व्यक्त करून दाखवला. याचा अर्थ असा होता की त्यांनी या मायामय ऐहिक जगाकडे पाठ फिरवून शाश्वत मोक्षप्राप्ती करवून देणाऱ्या कृष्ण भावनेचा अंगीकार करण्यास वाचकांना कळकळीचे आवाहन केले होते. तथापि आधुनिक समाजाकडे एवढे अधःपतन झालेले होते की या समाजास केवळ वैदिक वाङ्मयातील वचनांचा आधार घेऊन आपले प्रतिपादन पटवून देणे कोणाही धर्मोपदेशकास शक्य नव्हते. वेदोक्तीचा आधार कोणीही मान्य केला नसता. म्हणून श्रील प्रभुपाद आपल्या लिखाणात जीवसृष्टीची केवळ योगायोगे झालेली उत्पत्ती, डार्विनचा उत्क्रांतीवाद, रासायनिक उत्क्रांती इत्यादी विषयीच्या विविध सिद्धांतावर विवेचन करीत असत आणि मग सबळ युक्तिवादाच्या आधारे ते या सर्व सिद्धांतांचे खंडन करीत असत आणि जीवसृष्टीची उत्पत्ती सजीव तत्वापासूनच झाली आहे, निर्जीव पदार्थापासून नव्हे, हे सिद्ध करून दाखवित असत. या कलियुगामध्ये एखाद्या भ्रमाच्या लाटेप्रमाणे भारतात तसेच पाश्चात्य देशांमध्ये उदयास आलेल्या अनेक दांभिक योग्यांच्या, गुरूंच्या व अवतारी पुरुषांच्या मिथ्या तत्वोपदेशाचेही खंडन प्रभुपादांच्या लिखाणातून केलेले असे. आधुनिक राजकीय प्रशासन यंत्रणेवरही त्यांच्या लिखाणातून टीका केलेली असे व मोठमोठी साम्राज्ये का विलय पावली, लोकशाही राज्य व्यवस्थेतही हुकुमशहांच्या हातून अधिकाधिक छळवाद कसा केला जाणार होता, याचे विश्लेषण केलेले असे. विविध देशातील सरकारी यंत्रणा ज्याचं कर आकारणी कशी करीत आहेत, आपल्या प्रचाराद्वारे जनतेला साध्या कृषीप्रधान राहणीकडे पाठ फिरवून शहरांमध्ये येऊन कारखान्यात काम करण्यास कसे प्रवृत्त करीत आहोत, याचेही विवेचन धर्मग्रंथाच्या आधारे केलेले असे. आपल्या जगभ्रमणात श्रील प्रभुपादांनी मानव समाजाचे सर्वत्र अधःपतन झालेले पाहिले होते. लैंगिक स्वैराचार, मादक द्रव्य सेवनाच्या नवनवीन चालीरीती व पशुहत्या आणि मांसभक्षण असलेले दुराचार सर्व समाजामध्ये बोकाळलेले होते. भगवद्गीतेच्या एका श्लोकावर प्रभुपादांनी लिहिलेल्या तात्पर्य विवरणात अणुयुद्धाच्या धोक्याविषयी स्पष्टपणे विवरण केले होते. अशी माणसे म्हणजे जगाचे शत्रू होत, कारण ती अखेर अशी आयुधे शोधून काढतील किंवा निर्माण करतील की ज्या योगे सर्व संहार होईल. या श्लोकात अण्वस्त्रांचा शोध लागण्याची शक्यता अप्रत्यक्षरित्या वर्तविण्यात आली आहे आणि आज हाच शोध लावल्याबद्दल माणसास सर्वात मोठा गर्व वाटत आहे. आज परिस्थिती अशी आहे की कोणत्याही क्षणी युद्धाचा भडका उडू शकेल आणि मग या अण्वस्त्रांमुळे हाहाकार माजेल. अशा अस्त्रांची निर्मिती केवळ जगाच्या विनाशासाठीच केलेली असते आणि हेच या श्लोकात सूचित करण्यात आलेले आहे. ईश्वराचा विसर पडल्यामुळे मानव अशा अस्त्रांचा शोध लावित असतो. जगात शांतता व समृद्धी नांदावी असा काही या शोधांचा हेतू नसतो. प्रभुपादांची टीका कठोर असे व खऱ्या आचार्यांच्या अधिकारवाणीने उच्चारलेली असे. त्यांची सडेतोड वृत्ती कोणालाही भावण्यासारखी असे. ते काही कुठला तरी एखादा संदिग्ध ऐतिहासिक संदर्भ दबकत बिचकत जगापुढे मांडणारे कोणी बुजरे संशोधक नव्हते. मात्र तरीही त्यांच्या लेखनात एक विनम्र आर्जवी भाव अनुस्यूत असे आणि तो वाचकांच्या हृदयाला भिडत असे. श्रीकृष्णांच्या सेवकांचा एक सेवक या नात्याने
ते मनुष्य मात्रास आळवून विनंती करीत होते, की बाबांनो, कृपा करून कृष्ण भावनेचा अंगीकार करा आणि आपले मूळचे सनातन, शाश्वत, आनंदमय आणि ज्ञानमय स्वरूप पुन्हा एकदा प्राप्त करून घ्या. वृंदावनातील राधा दामोदर मंदिरात राहून लेखन करीत राहण्याचे आपले कार्य सोडून प्रभुपाद जसे पाश्चिमात्य देशात प्रबोधन कार्य करण्यासाठी प्रारंभी बाहेर पडले होते, तसेच ते आता हवाईमध्ये एकांतात राहून लेखन करणे थांबवून प्रबोधन कार्यासाठी बाहेर निघू शकत होते. तसे पाहता आपण येथे असू ते जेथे असू तेथे आपले लेखन कार्य चालू ठेवण्याची त्यांची तयारी होतीच आणि हवाईमध्ये महिनाभर राहण्याचा त्यांचा मूळचा इरादा होता. ते काही कायमच्या वास्तव्यासाठी तेथे आलेले नव्हते. जगभरातील त्यांच्या शिष्यांचा बळ व स्फूर्ती मिळवण्यासाठी अधूनमधून त्यांचे दर्शन हवे असे आणि आपल्या जीवात जीव असेपर्यंत त्यांना बळ व स्मृती देण्याचा प्रभुपादांचा हेतू होता. प्रभुपादांना प्रथम आपल्या लॉस एंजेलिस येथील केंद्रास भेट द्यावयाची होती. आता हे केंद्र म्हणजे शिष्यांची भरभराटीस आलेली एक प्रचंड वसाहतच झाली होती. त्यांच्या या केंद्रातील मंदिराचे नवीन दालन, तेथील संगमरवरी कमानी व परमार्थपर प्रसंग चित्रित करणाऱ्या विविध रंगांच्या शोभिवंत तसबिरींनी सजलेली चित्रांची गॅलरी पाहावयाची होती. तेथील रुक्मिणी द्वारकाधीश मूर्तींची वैभवशाली पूजा पाहायची होती. तेथे कृष्ण भावनेच्या प्रसारासाठी अत्याधुनिक तंत्रज्ञानाचा उपयोग कसा करून घेतला जात होता हे ते पाहणार होते. एक म्हणजे लॉस एंजेलिसच्या गोल्डन अवतार रेकॉर्डिंग स्टुडिओमध्ये व दुसरे म्हणजे भगवद्गीतेची शिकवण देणारी विविध रंगरसायने वापरून लावलेली व विशिष्ट प्रकाश योजनेमुळे अत्यंत नैसर्गिक रूपात उठून दिसणारी चित्रे लावलेल्या FATE फेट म्युझियम मध्ये आधुनिक तंत्रज्ञानाचा कसा उपयोग केलेला त्यांना पाहायला मिळणार होता. ते आपल्या बगीच्यात बसून कृष्ण या ग्रंथाची ध्वनिफीत ऐकणार होते आणि लॉस एंजेलिसच्या व्हेनिस बीचवर फेरफटका करीत करीत डॉक्टर स्वरूप दामोदराशी शास्त्रीय सिद्धांताविषयी चर्चा करणार होते. आणि मुख्य म्हणजे भरतीच्या लाटेसारख्या वाढत असलेल्या ग्रंथ वितरणात ते आणखी वाढ करणार होते. एके दिवशी मोटारीत बसून जाताना ते म्हणाले, येती 10,000 वर्षे मानव समाजास माझ्या ग्रंथांना कायदे ग्रंथांसारखा मान देईल. मानव समाज माझ्या ग्रंथांना कायदे ग्रंथांसारखा मान देईल. न्यूयॉर्क शहर जुलै 9, 1976. जयानंद मोटारगाडी चालवित होता. तमाल कृष्ण गोस्वामी व रामेश्वर स्वामी हेही त्यांच्या सोबत होते. या सर्वांनी न्यूयॉर्कच्या या गॉर्डिया विमानतळावर श्रील प्रभुपाद व हॅरी शौरी यांचे स्वागत करून त्यांना मोटारगाडीत बसवले आणि आता त्यांची गाडी मॅनहॅटनच्या दिशेने निघाली होती. वाटेत प्रभुपादांनी विचारले, येथे सारे काही ठीक चालले आहे ना? तमाळ कृष्णाने उत्तर दिले की सारे काही नुकतेच सुरू झाले होते. मॅनहॅटन येथील त्यांच्या 12 मजली इमारतीत शिष्यांचा मुक्काम हलवणे चालू होते व रथयात्रेची तयारी अखेरच्या टप्प्यात आली होती. तो म्हणाला, साऱ्या कामांना नुकतीच गती मिळत आहे हे आपण पाहालच. ठीक आहे, श्रील प्रभुपाद म्हणाले. ते पुढे म्हणाले, सगळी व्यवस्था चांगली होऊ द्या. कृष्ण आपल्याला सारे काही देत असतात. कशाचीही उणीव पडत नाही. आपण नुसते मनपूर्वक काम करायला लागायचे म्हणजे कृष्ण आपल्याला योग्य बुद्धी देतील, सारं काही देतील. त्यांच्या कृपेने आपल्याला सारे काही मिळण्यासारखे आहे आणि हेच तर श्रीकृष्णांचे वैशिष्ट्य आहे. ते तुम्हाला सारे काही देतात. ब्रुकलिनच्या प्रचंड पुलाजवळ त्यांची मोटारगाडी आली. तेव्हा प्रभुपदांनी विचारले, मला वाटते हा ब्रुकलिन ब्रिज आहे, होय ना? पूर्वी मी न्यूयॉर्कमध्ये होतो तेव्हा कधी कधी या पुलापाशी खालच्या बाजूला जाऊन बसत असे. पाण्याजवळ? तमाल कृष्णाने विचारले. सुरुवातीच्या काळात श्रील प्रभुपादांनी न्यूयॉर्क शहरात एकट्याच राहत होते. तेव्हा त्यांचा असा दिनक्रम कसा असे ते ऐकण्यात या शिष्यांना खूप गंमत वाटली.
त्यांनी पुन्हा विचारले, आपण पाण्याजवळ बसत होता? प्रभुपाद म्हणाले, होय, त्या नदीकाठी. कारण त्या काळात मी त्या बॉवरी स्ट्रीटवर राहत होतो. तो भाग येथून फारसा दूर नाही. म्हणून मी येथे येत असे. एक फेरफटका मारीत असे. एक फेरफटका करीत असे आणि त्या पुलाखाली बसून स्वतःशीच विचार करीत असे. आपण भारतात केव्हा परतू? ते हसले. मग त्यांनी न्यूयॉर्क शहरातील इतर स्थळांविषयी, फुलटन स्ट्रीटचे भुयारी रेल्वे स्टेशन व चेंबर स्ट्रीट याविषयी आपल्या जुन्या दोस्तांची करावी तशी चौकशी केली. तमाला कृष्णाने प्रभुपादांना सांगितले की इस्कॉन केंद्राची इमारत एम्पायर स्टेट बिल्डिंग पासून फार दूर नव्हती व तिच्या 11व्या मजल्यावरील त्यांच्या खोलीतून त्यांना एक एम्पायर स्टेट बिल्डिंगचे दृश्य छान दिसले असते. तमालकृष्ण म्हणाला, शहराच्या ज्या भागात नाट्यगृहे, उपाहारगृहे, करमणुकीची स्थळे आहेत, त्या भागाच्या मध्यवर्ती ठिकाणीच आपली इमारत आहे. प्रभुपाद म्हणाले, न्यूयॉर्क शहरात मला घरच्यासारखे वाटते. कारण अमेरिकेत मी प्रथमच याच शहरात आलो होतो. येथे मी रस्त्यांवरून भटकत फिरत असे. सप्टेंबर 1965 ते जुलै 1967 या कालावधीत मी सलगपणे न्यूयॉर्कमध्ये राहिलो होतो. रामेश्वर स्वामी म्हणाला, आज सकाळी तमालकृष्ण महाराजांनी प्रवचन केले. तेव्हा ते म्हणाले की आपले येथे आगमन होणे ही या शहराच्या दृष्टीने केवढी भाग्याची गोष्ट होती. प्रभुपाद म्हणाले, होय, मी भारतातून परदेशात जाण्याचा निर्णय घेतला. तेव्हा लंडनला जाण्याचा विचारही माझ्या मनाला शिवला नाही. मी येथे येण्याचा विचार केला. लोक सर्वसाधारणपणे लंडनला जातात, पण मी विचार केला, नाही, मी न्यूयॉर्कला जाणार. हा मोठा प्रागतिक निर्णय होता, तमालकृष्ण म्हणाला. प्रभुपाद हसून म्हणाले, मी ते जाणत नाही. तो श्रीकृष्णांचा आदेश होता. मी लंडनला जाऊ शकलो असतो. लंडन अधिक जवळचे ठिकाण होते. पण मी मनाशी विचार केला, नाही, मी न्यूयॉर्कला जाणार. कधी-कधी आपण न्यूयॉर्कला आलो आहोत अशी स्वप्नेही मला पडत असत. त्यांची गाडी शहराच्या विविध भागातून जात होती. तसे प्रभुपादांना पूर्वीचे दिवस आठवत होते. डॉक्टर मिश्रा यांची योगशाळा व 172nd स्ट्रीट या इमारतीतील आपली खोली, तेथून आपला टेप रेकॉर्डर व टंकलेखन यंत्र यांची झालेली चोरी, ते जेथून फळे विकत आणत ते वेस्ट एंड सुपरेट नावाचे दुकान, या सर्वांविषयी आठवणी ते सांगत होते. मोटार गाडीच्या खिडकीतून सहज बाहेर पाहता पाहता प्रभुपाद म्हणाले, मला वाटते कधी कधी फिरता फिरता मी या भागातही आलो होतो. होय, कधी कधी मी सेकंड अव्हेन्यूवर फिरत असे. हरे कृष्णा. आपण इथे थांबूया आणि उर्वरित वाचन आपण उद्या करूया. मी प्रार्थना म्हणते आणि मग आपण थांबूया. वांछा कल्पतरुभ्यश्च कृपा सिंधू एव च